नमस्कार, मी शिल्पा। स्वागत आहे तुमच्या सर्वांचे माझ्या किचनमध्ये। आज आपण मस्त चमचमीत आणि चटपटीत अशी तोंडल्याची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत। बऱ्याच वेळा जेवणामध्ये भाजीला काय बनवायचं असा प्रश्न पडतो। अशा वेळी ही वेगळी अशी भाजी तुम्ही जेवणामध्ये नक्की बनवू शकता। ही भाजी बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे आणि खायला देखील अतिशय चटपटीत अशी लागते। चला तर मग वेळ न घालवता ही भाजी बनवायला सुरुवात करूया। तोंडल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी पावशेर तोंडली घेऊन ती स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतलीत आणि सुती कापडाने पुसून देखील घेतलेली आहेत। तोंडली घेताना ती कोवळी पाहून घ्यायची आहेत, निब्बर किंवा आतमधून जी लाल तोंडली असतात ती घ्यायची नाहीयेत। आता ही तोंडली आपल्याला कट करून घ्यायची। तर तोंडल्याचा जो काही देठाकडचा आणि शेंडाकडचा जो भाग आहे तो आपल्याला थोडासा कट करून टाकायचा आहे आणि ही तोंडली आपल्याला स्लाइसेस मध्ये कट करून घ्यायची आहे। ज्याप्रमाणे काकडी आपण स्लाइसेस मध्ये कट करतो सेम तशाच प्रकारे ही तोंडली देखील कट करून घ्यायची। इथे तुम्ही पाहू शकता मी ज्याप्रमाणे तोंडली कट करते सेम तशाच प्रकारे ही तोंडली कट करून घ्यायची आहे। हवं तर तुम्ही ही तोंडली उभी देखील कट करून घेऊ शकता। अशा प्रकारे आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशा प्रकारचे हे काप तयार करून घ्यायचे आहेत। तर सर्व जी काही तोंडली आहेत ती मी आता अशाच प्रकारे कट करून घेते। इथे मी सर्व तोंडली कट करून घेतली आहेत। आता ही तोंडली आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहेत। तर त्यासाठी गॅस ऑन करून गॅसवरती मी कढई ठेवली आहे। कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचे आणि कट करून घेतलेली सर्व जी काही तोंडली आहेत ती या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये काढून घ्यायची आहेत। गॅसची फ्लेम इथे मीडियम ते हाय ठेवायची आणि ही तोंडली आपल्याला चांगली तेलामध्ये परतवून घ्यायची आहेत। अशा प्रकारे ही तोंडली परतवून घेतल्याने आपली जी काही तोंडल्याची भाजी आहे ती खायला अतिशय मस्त अशी लागते। त्याच्यामुळे अशा प्रकारे भाजी करण्याच्या आधी ही तोंडली आपल्याला परतवून घ्यायची आहेत। तर आता ही जी तोंडली आहेत ही मी परतवून घेते। ही जी तोंडली आहेत या तोंडल्यालाच कोणी कोणी तोंडुळे असंही म्हणतात। तर आता ही जी तोंडली आहेत ती मी अशा प्रकारे परतवून घेतलेला आहे। तुम्ही याचा कलर बघू शकता, थोडासा चेंज देखील झालेला आहे आणि हलकेशी क्रिस्पी देखील ही तोंडली झालेली आहेत। आता ही जी तोंडली आहेत हे तेल नितळून आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची आहेत। तर अशा प्रकारे सर्व जी काही तोंडली आहेत ही मी आता तेल नितळून एका डिशमध्ये काढून घेते। आता याच कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे। तेल चांगलं गरम झाल्यानंतर तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची। मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडू द्यायची आणि मग तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे। जिरे देखील तेलामध्ये छान असे फुलू द्यायचे आहेत। तर जिरे आणि मोहरी छान असे तळलेले आहेत। आता याच्यामध्ये टाकूयात एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा चिरलेला। आता हा कांदा आपल्याला हलकासा गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मीडियम ते हाय ठेवायची आणि हा कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे। इथे तुम्ही पाहू शकता कांदा छान असा परतला गेलाय। आता याच्यामध्ये घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 हिरवी मिरचीचे मी बारीक तुकडे करून घेतले। ती हिरवी मिरची देखील याच्यामध्ये मी टाकून घेते। आता आपल्याला ही आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा दूर होईपर्यंत कांद्यासोबत छान अशी परतवून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम मीडियम ते लो ठेवायची आणि ही आलं लसूण पेस्ट आपल्याला कांद्यासोबत छान अशी परतवून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता आलं लसूण पेस्ट देखील छान अशी परतली गेली। आता याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा बेसन पीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा लाल तिखट। लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कमी किंवा जास्त करू शकता। आता हे सर्व तेलामध्ये साधारण 2 मिनिटे चांगलं परतवून घ्यायचंय। गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हे सतत परतत राहायचं आहे। आपण याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकले। बेसन पीठ टाकल्याने भाजीला छान असं बाइंडिंग येतं। भाजी देखील खायला एकदम खरपूस अशी लागते। तर इथे सर्व छान असं परतून झालेलं आहे। आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो एकदम बारीक कट करून टाकायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला हलकासा मऊ होईपर्यंत चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे। तर आता हा टोमॅटो देखील मी छान असा मऊ होईपर्यंत चांगला परतवून घेते। इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो देखील एकदम छान असा परतला गेलाय। आता याच्यामध्ये आपण जे परतवून घेतलेली तोंडली होती ती सर्व तोंडली घालून घ्यायची आहेत आणि ही तोंडली आपल्याला मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व जो काही मसाला आहे तो सर्व बाजूने सारखा असा या तोंडल्यामध्ये मिक्स होईल। आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि मीठ देखील भाजीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे। तर मीठ देखील छान असं भाजीमध्ये मिक्स करून झाले। आता या भाजीमध्ये आपल्याला थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे। साधारण 3 ते 4 चमचे पाणी घेऊन त्याचा शिंतोडा भाजीवरती मारून घ्यायचा आहे। अशा प्रकारे भाजीमध्ये पाणी टाकल्याने काय होते की सर्व जे काही मसाले आहेत ते छान असे मिळून येतात। आता भाजीवरती झाकण ठेवायचे आणि ही भाजी आपल्याला तेल सुटेपर्यंत साधारण 7 ते 8 मिनिटे चांगली शिजवून घ्यायची। तर आता भाजीवरती मी झाकण ठेवते आणि 7 ते 8 मिनिट ही शिजवून घेते। 7 ते 8 मिनिटांनी तुम्ही बघू शकता भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि भाजी देखील मस्त अशी शिजली गेली आहे। आता एकदा याला छान असे मिक्स करून घेऊयात।
आता भाजीमध्ये एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घ्यायचा आहे आणि आपली भाजी एकदम चटपटीत व्हावी म्हणून भाजीमध्ये अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस देखील टाकून घ्यायचा आहे। तर इथे लिंबाचा जो काही रस आहे तो देखील मी भाजीमध्ये टाकून घेतला आहे। आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचे आणि साधारण 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे। साधारण 2 मिनिटे भाजी छान अशी मी परतवून घेतली। आता भाजीमध्ये थोडीशी हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची। कोथिंबीर भाजीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची। चला तर मग तयार झाली आपली एकदम चटपटीत अशी तोंडलीची भाजी। अशा प्रकारे तुम्ही ही तोंडलीची भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल। तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल किंवा पहिल्यांदा जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।